सावंतवाडी कुडाळ येथील सुप्रसिद्ध SM मडकईकर ज्वेलर्सच्या नव्या दालनाचा शुभारंभ भाजप युवा नेते आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला। उभा बाजार रघुनाथ मार्केट समोर हे दालन सुरू करण्यात आले। सोमवारी भाजप युवा नेते आमदार नितेश राणे यांच्या हस्ते या दालनाचा शुभारंभ करण्यात आला। मडकईकर यांची सावंतवाडी आणि कुडाळमध्ये 1 ग्रॅमच्या दागिन्यांची दालन असून ग्राहकांच्या उदंड प्रतिसादानंतर सावंतवाडीत प्रशस्त जागेत त्यांनी नवदालन सुरू केलंय। गोवा महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने, 1 ग्रॅम गोल्डचे दागिने यांसह दागिन्यांसाठीची हत्यारं या ठिकाणी उपलब्ध आहे। रघुनाथ मार्केट समोरील या नव्या दालनाला ग्राहकांनी भेट द्यावी असं आवाहन मडकईकर कुटुंबियांकडून करण्यात आलंय। SM मडकईकर ज्वेलर्स आमचा पूर्वी शॉप मारुती मंदिर समोर 1 ग्रॅम ज्वेलरीचे होते ते आम्ही रघुनाथ मार्केट समोर शिफ्ट केलेले आहे। त्या दुकानामध्ये सर्वांनी 1 ग्रॅम आम्हाला शोरूमला भेट द्यावी। आम्ही सर्व तऱ्हेचे व्हरायटी ठेवलेले आहे। गोवा पद्धतीचे दागिने, महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने आमच्याकडे मिळतील। आमचा पत्ता रघुनाथ मार्केट समोर उभा बाजार सावंतवाडी। प्लस शॉप पूर्वी जुनं होतं ते आता रघुनाथ मार्केटमध्ये त्याचा नवीन शुभारंभ केलेला आहे। सर्वांनी व्हिजिट द्यावी आणि सुंदर असे चांगल्या प्रकारचे दागिने इथे अवेलेबल आहेत। 5 वर्षाच्या गॅरंटीचे, 2 वर्षाच्या गॅरंटीचे सुद्धा दागिने होलसेल रेटमध्ये मिळतात आणि तुम्हाला जसा दागिना हवा तशा पद्धतीचा सुद्धा करून मिळेल। यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, भाजप नेते महेश सारंग, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, श्यामसुंदर मडकईकर, वसुंधरा मडकईकर, विराग मडकईकर, वैष्णवी मडकईकर, पराग मडकईकर, प्रियंका मडकईकर उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।